काय रे हे वडे आणले होते, खाऊया. चल कुठे बसान खाऊया. ए एकट्यात खातात माका नाही. अरे तुला त्या दिवस दिलेला ना परत परत का तू आता जायचो. माका देण्यात नाही मा आता बघते. माझ्या पोटात दुखता कसा दुखता पाव खाल्लो. जायचं काय खाऊ नको ना सांगलं डॉक्टरनी ना तुका तिला काय मारती नाही का अर्थ तिला किरायचं आणलं काय रे काय झाला शाळेत ना ओढो भाऊ पोटात दुखता किरायचं किती तरीच काढू ओढो भाऊ काय हो काय झालं ते का हा त्याच्या पोटात दुखता अच्छा आणि काय बटाटा ओढून दिलं कधी सकाळी मग काय दिलं ते का औषध दिलं मा औषध किरायला दिला पण किरायला देऊन त्याला काय उपयोग नाही त्याचं रेसच काढू कसलो रेत काढता रेत कधी कोण कोण बरा झाला रेत काढू कोणा झाला बरा त्याला औषधच देऊ काय आणि त्याला उद्या सकाळी डॉक्टरकडे घेऊन जावे का जरा डॉक्टर मिस्टर काय नको हा त्याचं किरायला कमी असताना रेतच काढायचं ते रेत काढी काय तो काढा रेत काढा काय तर मी चालतंय तुमका रेत काढा ह्या काय चाला का चल जाऊ रेत काढ ह्यो जो काय आता प्रकार केल्याने ह्यो रेतचो ही अंधश्रद्धा असा. पण ह्यो प्रकारामुळे काय झाला माहिती याचा ह्या एक परातीत पाणी घेतल्याने त्या परातीत पाण्यात मग त्यांच्यानी काय केल्याने मीठ आणि मिरचे घातल्याने मिरचे घालून काय केल्याने त्या पाण्यात या मडक्या घेतल्याने मडक्यात गवत भरल्याने आता गवत असा पाण्यात उलटा टाकल्याने पाण्यात उलटं टाकल्याने ते मडक्यात काय आली गरम हवा असताना ती गरम हवा अशी वर गेली वर आणि त्या हवेमुळे पाणी असं त्या मडक्यात शोषून घेतल्याने ह्या एक कसा शास्त्रीय कारणाचं हो तुमका माहितीच असा ह्या शास्त्रीय कारणाचा की हवा पोकळ निर्माण झाल्यानंतर जो पाण्याची बुडबुडे तयार करून पाणी वर जाता आपण खेळ शोषला जाता तसं प्रकार झालो. एक कायम श्रद्धा लागलेली होती की हे रेत काढलो की त्या माझ्या मुलात बरा होत त्याला म्हणून त्याप्रमाणे त्या मुलात तसं त्याला बरा वाटला इतक्यात काय तर तशात पण त्याका त्या पोरग्यात डॉक्टरकडे नेणं ह्योच योग्य उपाय असा त्याका औषध पाणी देणं ह्योच योग्य उपाय असा. ह्या बघा आमचो व्हिडिओ तुमका आवडलो तर ना त्याका लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा. हे पुढचा काय तर ते येऊन सांगा बघा आठवलं तर सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आणि काय आणि ती बेल आयकॉन दाबू सांगा. हा बेल आयकॉन काय घंटा घंटा हा ती घंटा मारा घंटा